नमस्कार, मी आता तुम्हाला सुकी बोंबील बटाटा कालवण कसं बनवायचं ते दाखवते। त्यासाठी साहित्य बघा, हे सुकी बोंबील घेतल्या, साफ करून घेतल्या आणि असे तुकडे करून घेतले। बटाटा घेतला एक मोठा आणि छोटे छोटे कांदे घेतलेत सफेद, हे असे अख्खेच ठेवलेत। कालवणामध्ये खूप चांगले लागतात। कोली मसाला 2 चमचे, अर्धा चमचा हल्दी पावडर, तेल 2-3 चमचे, थोडीशी चिंच घेतले, तांदळाचं पीठ, घरगुती गरम मसाला अर्धा चमचा, चवीनुसार मीठ, एक कांदा कापून घेतलाय बारीक चिरून, थोडीशी कोथिंबीर आणि लसूण। चला आपण सुरुवात करूया। आता बोंबील आपण वाटग्यामध्ये टाकते धुवायला। गॅस पेटवलाय, आता त्याच्यावर टोप ठेवलाय। आता तेल टाकते। तेल आपलं तापलंय, आता कांदा टाकते। कांदा आपला लाल झालाय, आता लसूण टाकते। लसूण परतून घेऊया। लसूण पण लाल झालाय, आता कांदा टाकते, अख्खे कांदे टाकते, थोडेसे परतून घेऊया। हे कांदे सुके बोंबलामध्ये खूप चांगले लागतात, तुम्ही एकदा टाकून बघा। हळद टाकते, मसाला, मिक्स करून घेऊया। बोंबील टाकते, पाणी टाकते, मीठ टाकते चवीनुसार, 5-6 मिनिटं शिजवून घेऊया। 5-6 मिनिटं झाल्यात, बटाटा शिजलाय। गरम मसाला टाकते, चिंचेचा घोल, तांदळाच्या पिठाचा घोल टाकते, कोथिंबीर टाकते, आता 2-3 मिनिटं शिजवून घेऊया। 2-3 मिनिटं झाल्यात, ढक्कन काढून बघूया।
सुके बोंबलांचं आपलं कालवण तयार आहे. आता गॅस बंद करते. सुक्या बोंबलांचं बोंबील बटाटा आपलं कालवण तयार आहे. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्सवर सांगा.